खरं सांगायचं तर येता काळ हा स्त्रियांसाठी खूप महत्वाचा आहे हं, आणि आतापर्यंत या जिल्ह्यात आमदार झाली नाही. हं, याची अनेक कारणं आहेत. एकतर महिला तेवढ्या पुढे नव्हत्या. हं, खरं सांगायचं तर आपला जिल्हा सुशिक्षित आहे. हुंडाबळी किंवा महिलांची संख्या मुख्यत्वे करून या जिल्ह्यामध्ये जे महिला पुरुष प्रमाण आहे ते सुद्धा चांगलं आहे. त्याच्यामुळे कुठेही आम्हाला हा विषय नव्हता की महिलांचं सक्षमीकरण नाहीये. तर त्याही ठिकाणी आपण चांगले आहोत. फक्त विषय होता की अशी कुठलीच परिस्थिती निर्माण झाली नाही किंवा मी दुसरं असं म्हणेन की अध्यक्षांच्या पुढे जाऊन त्या स्त्रीनी सुद्धा महत्वाकांक्षा ठेवली नाही की मला पुढे जाऊन आमदार व्हायचंच आहे. त्या दृष्टीने तिने काम केलं नाही असं सुद्धा मला वाटतं आणि तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. तो विश्वासही मग ज्या पक्षातनं त्या होत्या त्या पक्षाने त्यांच्यावर दाखवला नसेल. पण आता येणारा काळ मात्र नक्कीच महिलांसाठी आशादायक आहे. फक्त मला एवढंच म्हणायचंय, आम्हाला कुणाचे उपकार नसले नको असले तरी सुद्धा जे महिला विधेयक केंद्राने थांबवून ठेवलेलं आहे, जे 33% आरक्षण देणार आहे, 33% आरक्षण जर महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये मिळालं तर अनेक महिला ज्या खरोखरच त्या सक्षम आहेत आमदार म्हणून काम करण्यासाठी त्या पुढे येऊ शकतील. आणि येत्या काळात सिंधुदुर्गातनं सुद्धा महिला आमदार आपल्याला नक्कीच या क्षेत्रात दिसतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांची महत्वाकांक्षा कमी पडते. हं, कुठेही हे ध्येयच नसतं डोळ्यापुढे की हं, मला आमदार व्हायचंय. हे ध्येय कधीच डोळ्यासमोर ठेवत नाही. राजकारणात आवड असते समाजकारणाची म्हणून मग समाजकारणातनं राजकारणात येतात. राजकारणातनं कुठेतरी इलेक्शन येते, इलेक्शन लढतात. जसं जसं आपण म्हणूया हातात जिल्हा परिषद सदस्य होते किंवा नगरसेविका होते, अध्यक्ष किंवा नगराध्यक्ष होते आणि मग पुढे ती अस्तित्व तिचं संपतं किंवा मग ती पुढे कुठेतरी गायब होते. झाली पुन्हा सेकंड टर्म तर पुन्हा नगरसेविका किंवा नगराध्यक्ष हा होतोय. पण त्याच साखळीत ती फिरत राहते. पण आपल्याला आमदार व्हायचंय ही इच्छाच मुळात कमी बायकांनी धरली किंवा किंबहुना मला तर वाटत नाही की कोणी धरली. दुसरं असं होतं की पक्ष तेवढा विश्वास टाकत नसतो. हं, अजूनपर्यंत तरी कुठल्या पक्षाने हा विश्वासही दाखवला नाही की नाही तू होऊ शकतेस, आपण तुला संधी एकदा देऊया. तोही हं, विश्वास दाखवला नाही. आणि महिला तेवढ्या अग्रेसिव्हली म्हणजे अध्यक्ष झाल्यानंतर किंवा नगराध्यक्ष झाल्यानंतर आपण अशा कितीतरी महिला बघू की त्या ह्याच्या झाल्या म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या पण त्याच्यानंतर त्या कुठेच नाहीयेत. मला तर वाटतं काही जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर गावाच्या सरपंचही झाल्या. हं, अशा रीतीने बघायला गेलं तर तिचं ध्येय, तिची महत्वाकांक्षा ही कमी पडते. हे सगळ्यात महत्वाचं. कारण तिने ती जिद्दच कधी बाळगली नाही की मला आमदार व्हायचंय. जर मी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करू शकते तर मी या मतदारसंघाचं सुद्धा प्रतिनिधित्व करू शकते. राज्यमंत्री दर्जा असलेलं अध्यक्षपद मी भूषवलेलं आहे. त्यामुळे आमदारकी मी सहज पेलू शकते. हा विश्वास तिला नसतो. ते आत्मविश्वास नसतो तिच्यामध्ये. ती महत्वाकांक्षा नसते. हा पहिलं कारण. हं, दुसरं असं होतं की कोणत्याही पक्षात जरी ती स्त्री असली तरी पक्ष अजून महिलेकडे त्या लोकप्रतिनिधी म्हणून किंवा आमदार होण्याची तिच्यात गुण असले तरी प्रेफरन्स पुरुषांना दिला जातो ही वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाही अजूनपर्यंतची. आणि तसंही राजकारणात तशा महिलांचा वावर कमी होता आतापर्यंत की हं, ज्या जिल्हा परिषदेत येतात आणि बोलतात. म्हणजे जिल्हा परिषदेत आरक्षणामुळे आल्या आहेत, जिल्हा परिषदेत बसल्या आहेत, किती जणी बोलतात, किती जणी आपण म्हणजे समस्यांवर बोलतात किंवा विचार मांडतात. तर फार बोटावर मोजण्या इतक्या महिला आहेत त्या सभागृहात आवाज उठवतात, ज्या अभ्यासपूर्ण बोलतात. त्याच्यामुळे त्या काळाच्या ओघात मागे पडतात. ज्या बोलतात त्यांच्यात ते ध्येय किंवा ती महत्वाकांक्षा नसते की आपण पुढे आणखीन आपल्याला आमदारकी लढायचीच आहे किंवा मला आमदार व्हायचंच आहे. हं, एखाद दुसऱ्यांनी प्रयत्न केला, जसं मला कौतुक वाटतं नीता राणे मॅडम असतील हं, किंवा आमची मालवणची एक ह्या होत्या मच्छीमार महिला होत्या. लढवली त्यांनी. ठीक आहे त्या हरल्या असतील. पण किमान त्यांनी ती लढवली. राणे मॅडमचं कौतुक यासाठी की त्यांनी लढवली. हं. अशा महिला जिद्दीने पुढे आल्या तर नक्कीच या जिल्ह्याचं पुढचं जे भविष्य आहे ते आशादायक भविष्य मला दिसतंय आणि 100% या जिल्ह्यातनं एक महिला आमदार इथून जाणार. दुसरं मी म्हटलं तसं पक्षाने कधी विश्वास दाखवला नाही. मग कुठलाही पक्ष असतो. त्या पक्षाला तो विश्वास वाटला नाही की महिला इथून जाऊ शकते. कारण मुळातच बघितलं तर विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये 2% महिला जात आहेत तिथपर्यंत. पण जर विधेयक ज्या जवळजवळ 10 वर्ष रखडलंय ते विधेयक जर पारित झालं ज्या पद्धतीने 50% आरक्षण महिलांना महाराष्ट्र शासनाने दिलं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्या पद्धतीने लोकसभेमध्ये जे विधेयक अडकलंय ज्याच्यामुळे विधानसभेत आणि लोकसभेत
महिलांना 33% आरक्षण मिळणार आहे आणि ते जर आरक्षण मिळालं तर नक्कीच महिला राज किंवा महिलांचा आवाज तिथपर्यंत येईल आणि तिथपर्यंत तो पोहोचेल. नमस्कार, मी माजी नगराध्यक्ष अनवरती लोगो. तर एवढे सगळे आपल्या कोकणामध्ये आमदार खासदार आहेत, पण कधी एक महिला आमदार किंवा खासदार होऊ शकली नाही. कारण तसं आरक्षणच म्हणजे आरक्षण सोडा, आरक्षण आम्हाला दिलं म्हणून आम्हाला नगरपालिकेमध्ये आणि बाकी सरपंच वगैरे मध्ये मिळालं, पण खासदारकी आणि आमदारकीमध्ये आरक्षण नाही म्हणून महिलांना आमदारकीचं तिकीट आणि खासदारकीचं हे मिळत नाही. हे दुर्दैव आहे. पुरुष जर आमच्या पाठीशी आहेत तर त्यांनी ह्या कोकणामधून 2 तरी महिलांना आमदारकी द्यावी ही माझी विनंती आहे. माझ्या महिला भगिनी फार हुशार आहेत, एकदम लढाऊ आहेत. कोकणातल्या भगिनी फार मोठं काम करतायत. महिलांची शक्ती 65% आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि पुरुष त्याच्यापेक्षा कमी आहेत. तर महिलांना निदान ह्यावेळी तरी आमदारकी आणि खासदारकी माझ्या महिला भगिनींना मिळावी. त्या चांगल्या लढवतील आणि जनतेला न्याय देतील अशी माझी इच्छा आहे. पुरुष आता कसे आमदार झाले मग ते निवडून येतात, मग त्यांना बघून महिलांना देणं म्हणजे परत मग ते हे होतं. महिला सक्षम आहे, ती लढवू शकते आणि लढू शकते अशी माझी महिला आहे, जी घरदार सांभाळते, नवऱ्याला सांभाळते, मुलाबाळांना सांभाळते. ही महिला सुद्धा आमदारकी आणि खासदारकी लढू शकते. अशा भगिनी आपल्या बाकीच्या ह्याच्यामध्ये आहे, पण कोकणामधून नाही. तर ह्यावेळेला कोकणामधून तरी आपल्या महिलांना खासदारकी आमदारकी मिळावी. जेव्हापासून महिला राज आला असं आपण म्हणतोय, म्हणजे जागतिक महिला दिनाचं जेव्हा उदय झाला तेव्हापासून एक जागतिक महिला दिन म्हणून त्या दिवसापुरतं मर्यादित आहे तो दिवस. एक्झॅक्ट पाहिजे तसं म्हणजे इथे तळ कोकणातलं म्हणाल तर तेवढा मला तर काही हे दिसत नाही. कदाचित लॅक ऑफ कॉन्फिडन्स असू शकतो किंवा अन्य घरगुती कारणं असू शकतात किंवा कदाचित पुढे न जाण्यासाठी अजून काही बरीचशी कारणं असू शकतात. तर मी असं म्हणेन की महिला कुठे कमी पडत नाहीयेत. त्या नक्कीच आपल्या कार्यात सदोदित यश मिळवत आहेत. पण बघू आता येणारा काळ, मी असं म्हणेन की येणाऱ्या काळात आता इन फ्युचर महिलांसाठी आपल्या तळ कोकणात आमदार खासदार म्हणा किंवा मी तर म्हणेन मुख्यमंत्री हा पण आपल्याला दिसली नाहीये. ती मग सौ कुमारी, तर ती होण्यासाठी प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीने त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मग ते राजकीय नेते असतील, अराजकीय असतील, इतर संस्था असतील, त्यांनी तिच्या कार्याची दखल घेतली पाहिजे आणि होईल. तुम्ही आता कोकण साथ या चॅनलने हा जो विषय घेतलाय तो खूप वाखाणण्याजोगा आहे. म्हणजे नक्कीच आता याचा पडसाद उमटेल पुढील येणाऱ्या काळात. आणि मी असं म्हणेन की कोकण साथ या चॅनलने आवाज उठवलाय म्हणजे 100% तो आवाज वर दिल्लीपर्यंत किंवा महाराष्ट्रापर्यंत पोहोचलाय. तर होईल ते. तुम्ही व्यासपीठ निर्माण दिलंय करोना, आता तुमच्याकडूनच त्या गोष्टी, ते मेसेजेस पुढे सरकतील आणि ते वातावरण ऑटोमॅटिकली निर्माण होईल. आणि हे जर घडलं तर मी कोकण साथला याचं मी पूर्णपणे सिंहाचा वाटा म्हणेन.